नमस्कार. मी निखिल रवींद्र डुड्डू, नातेपुते, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. डाळिंब म्हणजे शेती म्हणजे ही गोष्टच मला नवीन होती. कारण माझं तसं शिक्षण झालं इंजिनिअरिंग. BIT झाल्यामुळं शेतीशी काही संबंध नव्हता. पण घरची शेती असल्यामुळं शेतीत येणं जाणं होत राहायचं. घरच्या शेतीमध्ये डाळिंबाची बाग पण होती. मग बागेत फिरायचो, पण काही समजत नव्हतं. मग नंतर असंच ऑनलाईन सर्च करताना BT गोरे सरांचं ऑनलाईन ट्रेनिंग आहे हे कळालं. मग जुलै 2020ची बॅच मी जॉईन केली. पण ट्रेनिंगमुळं सगळ्या बेसिक गोष्टी क्लिअर होत गेल्या. फक्त डाळिंबच नाही तर सगळ्या प्लांट फिजिओलॉजी समजत गेली. म्हणजे झाडाची रिक्वायरमेंट, त्याला पण इन्सेक्टिसाईड, पेस्टिसाईड हे कसे वापरायचे, ह्या सगळ्या गोष्टी कळत गेल्या. घरच्या बागेत पण भरपूर बदल केले, भरपूर गोष्टी लक्षात आल्या. विनाकारण होणारा खर्च थांबवता आला. कारण जी एक ट्रेडिशनल पद्धत असते, आपण कुणीही सांगितलं की ऐकतो, हे करतो ते करतो, आपण कधीच लक्ष देत नाही, झाडाकडं बघत नाही. म्हणजे अक्षरशः तुम्ही असं झाड बोलतं तुमच्याशी, कुठले रोग आहेत ते दिसतात, कशाची डिफिशियन्सी आहे ते पण समजतं. ह्या गोष्टी इतक्या समजत गेल्या आणि सरांनी एवढं बेसिकपासून सगळं सांगितलं की तुम्हाला काही जरी बॅकग्राऊंड तुमचा शेतीशी काही हे नसेल तरी तुम्ही एकदम छान प्रकारे तुम्ही शेती, कोणती डाळिंबच नाही तर कोणत्याही शेतीत तुम्हाला यश मिळू शकतं. दुसरी गोष्ट, वायफट खर्च थांबतो. फर्टिलायझर, बायोपेस्टिसाइड्स ह्याचा वापर पण समजतो, कधी कोणती गोष्ट वापरायची. म्हणजे हे तुम्हाला औषधं म्हणजे एक शस्त्रसाठा आहे, तुम्हाला दिलेलं, शेतकऱ्यांना दिलेला एक शस्त्रसाठा आहे. पण योग्य वेळी योग्य शस्त्र वापरलं तर त्याचा उपयोग होतो. आणि हे कसं वापरायचं हे गोरे सरांनी एवढं छान समजून सांगितलं. त्यामुळं आम्हाला डाळिंबच नाही तर आमच्या शेतीत जेवढी काही इतर पिकं होते त्याच्यामध्ये पण खूप फायदा झाला. आणि कोणत्याही शेतकऱ्यांनी ज्यांचं शेतीवर सगळं आहे, म्हणजे प्रायमरी शेती आहे, त्यांनी अवश्य गोरे सरांचं ट्रेनिंग करावं. कारण त्याच्यामुळं भरपूर फायदा होणार आहे शेतकऱ्यांचा.